काम पडलं की दादांचे जोडे उचलायचे, मात्र दादांच्या जाण्यानंतर घड्याळाची टिकटिक बंद होईल असं वक्तव्य करायचं आमदार प्रताप पाटलांनी खासदार अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. दरम्यान घड्याळाची टिकटिक बंद करणारा अजून जन्माला आलेला नाही असा इशारा प्रताप पाटील यांनी दिला. एके काळामध्ये अटल बिहारी अशा माणसाने अशा पद्धतीची भाषा करावी ते त्यांना तरी शोभणारी आहे का? दादा जाऊन नेमके 8 दिवस झाले होते. 8-10 दिवसानंतर काम पडल्याच्या नंतर दादाचे जोडे उचलायचे आणि दादाच्या जाण्याच्या नंतर भान न ठेवता अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं. हे अख्ख्या कोणाला जिल्ह्यात आवडलं नाही. पण घड्याळाची टिकटिक बंद करणारा आणखी या महाराष्ट्रात पैदा झाला नाही. नांदेडमध्ये तर नाहीच नाही.